नमस्कार. रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझी मैत्रीण आहे शबाना. तिच्याकडे मी दरवर्षी ईदला जाते आणि ती शीरकुर्मा बनवते आणि तो काही वेगळाच असतो. तर आज मी त्या टाईपचा तुम्हाला शीरकुर्मा दाखवणार आहे. ऑलरेडी दूध उकळत ठेवलेलं आहे. 1 लिटर दूध आहे आणि ते आपल्याला पाऊण लिटर करायचंय. ते तसंच उकळत राहू दे. आपण इकडे बदाम पिस्ते कट करून घेतलेले आहेत. आदल्या दिवशी मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्याची सालं काढली आहेत आणि छानपैकी ते असे लांबे लांबे कट केलेत. आणि आता हे बदाम पिस्ते आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे. आपण इथे घेऊया 2 टेबलस्पून साजूक तूप. तूप वितळून द्यायचंय. तूप वितळलेलं आहे. आता आपण हे बदाम पिस्ते त्याच्यावर घालणार आहोत. आता आपल्याला हे परतून घ्यायचंय. ह्याचा रंग थोडासा बदलला पाहिजे. ह्याचा थोडासा रंग बदलतोय, अजून बदललेला नाहीये. आपण काय करूया, तोपर्यंत ही साखर घेऊया आणि ह्या दुधात घालायची. साधारण मी घेतले तर हे वाटीवरून घेतले, पण तेवढी मी घालणार नाही, थोडी कमी घालणार आहे. म्हणजे 7 ते 8 टेबलस्पून घालूया आणि मग चाखून बघायचे आणि मग त्याप्रमाणे थोडीशी अजून साखर तुम्ही वाढवली तरीही चालणार आहे. हे असंच उकळत राहू देत. आणि आता आपण पुन्हा ह्याच्याकडे येऊया. असे छान कुरकुरीत झाले पाहिजेत ते. आता याचा थोडासा रंग बदलला, म्हणजे पूर्ण लालसर नाही करायचे, थोडासा याचा रंग बदललाय. आता आपण हे काढून घेऊया. म्हणजे बघा, प्लेटवर टाकताना सुद्धा जसा कुरकुरीत आवाज येतोय. आता आपण ह्याच तुपामध्ये शेव घेतलेली आहे, ती भाजून घ्यायची. त्याला पण थोडासा असा ब्राऊन कलर येऊन द्यायचंय. एक 5 मिनिटं वाट बघूया. आता आपण हे या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता आपण ही जी शेव भाजलेली आहे आणि जे बदाम पिस्ते कट केलेले तळले होते ते आपण ह्यात घालणार आहोत दुधामध्ये. आणि आता हे छानपैकी उकळत राहून द्यायचंय. पण त्याच्या अगोदर थोडंसं मी चाखून बघणार आहे की साखर बरोबर आहे की नाही. साखर बरोबर आहे. यात घालूया अर्धा टीस्पून वेलची पावडर. पुन्हा उकळून द्यायचे छानपैकी. आता एक 5 मिनिटं वाट बघायची आणि मग गॅस बंद करायचा. शीरकुर्मा तयार आहे. गॅस बंद करूया आणि मस्तपैकी एका भांड्यात आपण काढून घेऊया. सर्विंग बाउल आहे हा. शीरकुर्मा तयार. या ईदसाठी ही रेसिपी तुमची तयार आहे तेव्हा नक्की करायची आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचंय. आणि तुम्हा सगळ्यांना ईद मुबारक. अशा सोप्या सोप्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचंय.